दलित संघटनेच्या तोडफोड प्रकरणानंतर आणि अतिक्रमण विभाग प्रमुख दिलीप घोरपडे यांना मारहाण झाल्याच्या घटनेनंतर आज महापालिका आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी बेदरलेल्या आणि घाबरलेल्या महापालिका कर्मचारी आणि अधिकाऱ्यांशी संवाद साधला. आज दीनानाथ नाट्यगृहामध्ये सर्व विभागातील कर्मचारी अधिकारी यांच्याशी महापालिका आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी संवाद साधत त्यांना धीर दिला. यामध्ये प्रामुख्यानं थकबाकी वसुलीसह नागरिकांना शहराच्या स्वच्छता आणि सुविधा देण्यास आपल्या परीनं प्रयत्न करावे असे आवाहनही खेबुडकर यांनी केले. कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या अडचणी समजून घेण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये पदोन्नती, सेवानियम, नोकर भरती याबाबत लवकरच नजीकच्या काळात निर्णय घेण्यात येईल असा दावाही आयुक्त खेबुडकर यांनी यावेळी केला आहे. पाणीपट्टी, घरपट्टी, मालमत्ता या विभागाकडील थकबाकी वसुली ही पूर्ण ताकदीने करावी, अन्यथा कारवाईत सामोरं जावे लागेल असा इशाराही खेबुडकर यांनी यावेळी दिला आहे. शासकीय योजना याची माहिती देऊन नागरिकास याबाबत जागरूक करावे असे आवाहन करत आयुक्त म्हणून मी आपल्या सर्व कर्मचाऱ्यांची जबाबदारी घेतली आहे पण चुकीला माफी नाही हे देखील खरे आहे. कर्मचारी यांची आज एकसंघ एकजूट दिसून आली आहे, ती अशीच राहू दे असे आवाहनही आयुक्त खेबुडकर यांनी केले आहे. येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपण सर्वजण सतर्क राहून नियमांचं पालन करावे असे आवाहन करत दिलीप घोरपडे यांना झालेल्या मारहाणीबाबत पोलीस केस झालेले आहे, त्याबाबत पोलीस यंत्रणा योग्य तो निर्णय घेईल अशी ग्वाहीही खेबुडकर यांनी यावेळी दिली. कालच्या प्रसंगामध्ये आपण खचून न जाता आपण सर्व एकसंघ येऊन आपली लढाई जोमानं लढूया असे आवाहनही आयुक्त खेबुडकर यांनी करत सर्वच कर्मचाऱ्यांना धीर दिला. या बैठकीस उपायुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, लेखाधिकारी विद्यारत्न काकडे यांच्यासह सर्व विभागांचे खाते प्रमुख, अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.